नमस्कार मित्रांनो, कुणाल ऑटो वर्ल्ड वरती आज आपले स्वागत आहे सर्वांचे। आज आपल्याकडे एक अल्टो आलेली होती। मागच्या आठवड्यात तिचं आपण काम कंप्लीट केलेलं आहे। ह्या कारचा कलर वाईन रेड होता पहिला। अल्टो कार आहे तर क्लायंट पण आमच्या समोर उभे आहेत। त्यांनी डिसाईड केलं की आम्हाला वाईन रेड नको आहे, आम्हाला कलर चेंज करायचा आहे। तर आम्ही तिचा कलर चेंज केलेला आहे। वाईन रेडमधून आपण हिला रेड वेगळा जो BMW मध्ये रेड कलर येतो तो कलर आम्ही हिला केलेला आहे। तर सरांचा एक्सपिरियन्स आपण ऐकूया। सर तुम्ही जेव्हा गाडी आणली तेव्हा आणि आतामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो गाडीमध्ये? म्हणजे तुम्ही सॅटिस्फाईड आहेत का? ते आमच्या सगळ्या काम म्हणजे असं झालं की माझ्या अपेक्षेचं जास्त झालेलं आहे। खरं मला सांगायचं काम खरंच झालेलं आहे, कारण की जेव्हा मी शोरूममधनं काढली तसं टाईपचं आहे। म्हणजे कलरचं काम पण बघितलं मी, मला कलरचं काम आवडलं। म्हणजे माझ्या मनासारखं काम झालेलं आहे कलरचं। जसं मी सांगितलं होतं अभिषेकना आणि तुम्हाला पण की सर मला कलर काढा घालून सगळं आणि मग नवीन आपला कलर अप्लाय करायचं। तसं सगळं स्टेप बाय स्टेप झालं, ते मला खूप आवडलं। हे महत्त्वाचं आहे सर की म्हणजे आपल्या क्लायंटला काम कसं झालेलं आहे, सॅटिस्फॅक्शन सगळ्यात महत्त्वाचं आहे आमच्या कामामध्ये। आम्ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे काम कसं झालेलं आहे।